Hello students, today we are going to study Science and Technology Part 1. In this video, we are studied about carbon compounds, chapter number 9. In the previous standard, we have seen that organic and inorganic compounds are the two important types of compounds. There are two important types of compounds. First is organic compound and second is inorganic compound. Except materials fabricated from metal and glass or soil, several other materials from foodstuff to fuels are made up of organic compounds. पहा, मेटल, ग्लास किंवा सॉईल यापासून बनवलेले जे कंपाऊंड्स आहेत ते सोडून फूडस्टफपासून फ्युल्सपर्यंत सगळे कंपाऊंड्स हे काय आहेत? ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत. द इसेन्शियल इलेमेंट इन ऑल दॅट ऑर्गॅनिक कंपाऊंड इज कार्बन. या ऑर्गॅनिक कंपाऊंडमधील इसेन्शियल इलेमेंट कोणता आहे? कार्बन. अबाउट 200 years बॅक इट वॉज बिलीव्ड दॅट ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आर ऑब्टेन डायरेक्टली और इनडायरेक्टली फ्रॉम द ऑर्गॅनिझम्स. However, after synthesis of organic compound urea from an inorganic compounds in the laboratory, the organic compounds received a new identity as carbon compounds. पहा काय सांगितलं? आफ्टर सिंथेसिस ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड युरिया. आता ऑर्गॅनिक कंपाऊंड युरिया हे ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे. फ्रॉम ॲन इनऑर्गॅनिक कंपाऊंड इन द लॅबॉरेटरी, तर लॅबॉरेटरीमध्ये ते तयार केलं गेलं. ते ऑर्गॅनिक कंपाऊंड्स रिसिव्ड अ न्यू आयडेंटिटी. तेव्हापासून ऑर्गॅनिक कंपाऊंड्सला काय म्हणायला लागले? कार्बन कंपाऊंड्स. ऑल द कंपाऊंड्स हॅव्हिंग कार्बन ॲज कॉन्स्टिट्युएंट इलेमेंट आर कॉल्ड ॲज ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. ऑल द कंपाऊंड्स हॅव्हिंग कार्बन ॲज कॉन्स्टंट इलेमेंट आर कॉल्ड ॲज ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. तर ज्या कंपाऊंडमध्ये कार्बन असतो, कार्बन हा कॉन्स्टंट इलेमेंट असतो, त्या कंपाऊंड्सना काय म्हणतात? ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. दी कंपाऊंड्स carbon dioxide, carbon monoxide, carbide salts, carbonate salts and bicarbonate salts are the exceptions. These compounds are inorganic compounds of carbon. म्हणजे कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड, कार्बाइड साल्ट्स, कार्बोनेट साल्ट्स, बायकार्बोनेट साल्ट्स ही कार्बनचीच कंपाऊंड आहेत, पण ही ऑर्गॅनिक कंपाऊंड नाही आहे, तर ती एक्सेप्शन आहे. ती काय आहेत? इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत. Bonds in a carbon compound, you have learnt about the ionic compounds in the previous chapter. तर आपण मेटलर्जी या चॅप्टरमध्ये आयोनिक कंपाऊंड्स पाहिली. सोडियम क्लोराईड, मॅग्नेशियम क्लोराईड आर आयोनिक कंपाऊंड्स. दीज आर फॉर्म्ड बाय गिव्ह अँड टेक ऑफ इलेक्ट्रॉन. तर इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीतून ती निर्माण होतात. यू हॅव सीन दॅट आयोनिक कंपाऊंड्स हॅव हाय मेल्टिंग अँड बॉइलिंग पॉईंट. हे पण अभ्यासले आपण. देर आर स्ट्रॉंग फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन पॉझिटिव्हली अँड निगेटिव्हली चार्ज आयन्स इन अ आयोनिक कंपाऊंड्स. दॅट्स वाय इट कंटेन्स स्ट्रॉंग फोर्स ऑफ अट्रॅक्शन. दॅट्स वाय इट्स मेल्टिंग अँड बॉइलिंग पॉईंट इज हाय अँड दे कंडक्ट इलेक्ट्रिसिटी इन द मोल्टन स्टेट ऑर डिझॉल्व स्टेट. तर आयोनिक कंपाऊंड ही सॉलिड स्टेटमधून आयोनिक कंपाऊंडमधून सॉलिड स्टेटमध्ये इलेक्ट्रिक करंट पास होत नाही, पण मोल्टन स्टेट किंवा डिझॉल्व स्टेटमध्ये ती असतील तर त्यामधून इलेक्ट्रिक करंट पास होतो. यू हॅव ऑल्सो सीन दॅट दीज प्रॉपर्टीज ऑफ आयोनिक कंपाऊंड्स आर एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ आयोनिक बॉन्ड्स इन देम. तर या सर्व प्रॉपर्टी आपण आयोनिक बॉन्ड्सच्या बेसिसवरती एक्सप्लेन केलेल्या अभ्यासल्या आहेत. द टेबल 9.1 शोज, पुढे आपण तो पाहणार आहोत. मेल्टिंग अँड बॉइलिंग पॉईंट्स ऑफ अ फ्यू कार्बन कंपाऊंड्स. आर दीज व्हॅल्यूज हायर आर लोअर ॲज कम्पेअर्ड टू आयोनिक कंपाऊंड्स. आपण पाहूया त्या हायर आहेत की लोअर आहेत. जनरली द मेल्टिंग अँड बॉइलिंग पॉईंट्स ऑफ कार्बन कंपाऊंड्स आर फाउंड टू बी लोअर दॅन 300 डिग्री सेल्सिअस. तर कार्बन कंपाऊंड्सचा मेल्टिंग बॉइलिंग पॉईंट 300 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असतो. आणि आपण काय अभ्यासले? आयोनिक कंपाऊंड्सचा मेल्टिंग आणि बॉइलिंग पॉईंट काय असतो? हायर असतो. फ्रॉम दिस we understood that the intermolecular forces of attraction are weak in carbon compounds. In ionic compounds, intermolecular force of attraction is strong, but in carbon compounds, intermolecular force of attraction is weak. In the previous standard, on testing the electrical conductivity of carbon compound, glucose and
यू हॅव ऑब्झर्व दॅट दे आर नॉट इलेक्ट्रिकल कंडक्टर्स. बघा, प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये तुम्ही काय शिकला? द इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ऑफ कार्बन कंपाऊंड्स ग्लुकोज अँड युरिया. यू हॅव ऑब्झर्व दॅट दे आर नॉट इलेक्ट्रिकल कंडक्टर्स. तर कार्बन कंपाऊंड्स, ग्लुकोज आणि युरिया याच्यामधून इलेक्ट्रिसिटी पास होत नाही. मीन्स कार्बन कंपाऊंड्स हॅव बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. जनरली मोस्ट ऑफ द कार्बन कंपाऊंड्स आर फाउंड टू बी बॅड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी दिलेलं आहे इथं. तर कार्बन कंपाऊंड्स हे काय आहेत? बॅड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. फ्रॉम इट वी अंडरस्टूड दॅट स्ट्रक्चर्स ऑफ मोस्ट कार्बन कंपाऊंड्स लॅक ऑफ आयोनिक बॉन्ड्स. त्यामध्ये आयोनिक बॉन्ड नसतो. इट मीन्स दॅट द केमिकल बॉन्ड इन कार्बन कंपाऊंड डू नॉट प्रोड्यूस आयन्स. तर कार्बन कंपाऊंड्समध्ये आयोनिक बॉन्ड नसतो, त्यामधून इलेक्ट्रिक करंट पास होत नाही. इन द प्रिव्हियस स्टँडर्ड यू हॅव लर्न अबाउट द रिलेशनशिप बिटवीन इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अँड बॅलन्सी. तर ते तर तुम्ही यावर्षी पण अभ्यासलेलं आहे चॅप्टर नंबर 2मध्ये. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ एलिमेंट, इट्स व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स, and also about the ionic and covalent bonds. Let us see at the background of electronic configuration of carbon and the covalent bonds formed. तर या ठिकाणी कार्बन ॲटम दिलेला आहे पहा. इट्स ॲटॉमिक नंबर इज 6, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 2,4, व्हॅलन्स outermost orbit contains 4 electrons. Helium and neon are the nearby noble gases of the carbon. Atomic number of carbon is 6, helium is 2 and neon is 10. Electronic configuration of carbon is 2,4. आता हेलियमचं स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन त्याला प्राप्त करायचं असेल तर त्याला 4 इलेक्ट्रॉन्स काय करावे लागतील? लूज करावे लागतील. आणि निऑनचं स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन प्राप्त करायचं असेल तर त्याला 4 इलेक्ट्रॉन्स काय करावे लागतील? स्वीकारावे लागतील. आता तो काय करेल ते आपण पाहूया. यू हॅव सीन दॅट द ड्रायव्हिंग फोर्स बिहाइंड द फॉर्मेशन ऑफ बॉन्ड बाय अन ॲटम इज टू अटेन द स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द नियर बाय नोबेल गॅस अँड ऑब्टेन स्टॅबिलिटी. तर आपण हे अभ्यासले. इलेमेंट्स काय करतात? त्यांचं ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी ऑटोमोस्ट ऑर्बिटमधले इलेक्ट्रॉन देतात आणि पॉझिटिव्हली चार्ज आयन फॉर्म करतात, किंवा इलेक्ट्रॉन घेतात आणि निगेटिव्हली चार्ज आयन फॉर्म करतात आणि त्याच्या जवळच्या नोबेल गॅसेसचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन प्राप्त करतात. ॲज द व्हॅलन्स शेल ऑफ कार्बन कंटेन्स 4 इलेक्ट्रॉन्स, देअर कॅन बी मेनी अल्टरनेटिव्ह सोर्सेस टू अटेन ए नोबल गॅस कॉन्फिगरेशन. आता कार्बनच्या ऑटोमोस्ट ऑर्बिटमध्ये 4 इलेक्ट्रॉन आहेत. मग तो 4 इलेक्ट्रॉन देईल की 4 इलेक्ट्रॉन घेईल? तो काय करेल आणि तो स्टेबल कसा होईल ते आपण पाहूया. फर्स्ट, टू अटेन द कॉन्फिगरेशन ऑफ नोबल गॅस हेलियम बाय लुझिंग वन आफ्टर अनादर ऑल द 4 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स. समजा त्याने ठरवलं की हेलियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण प्राप्त करूया, तर त्याला एकामागे एक काय करावे लागतील? 4 इलेक्ट्रॉन गमवावे लागतील, म्हणजे द्यावे लागतील. आता तो तसं करेल का किंवा का नाही करणार? बघा, इन दिस मेथड द नेट पॉझिटिव्ह चार्ज ऑन द कार्बन ॲटम गोज ऑन इन्क्रीजिंग ड्यू टू लॉस ऑफ एव्हरी इलेक्ट्रॉन. पहा, कार्बनने 1 इलेक्ट्रॉन दिला तर 1 पॉझिटिव्ह चार्ज होईल. मग 4 इलेक्ट्रॉन दिला तर 4 पॉझिटिव्ह चार्ज त्याच्यावरती येतील. म्हणजे तो स्टेबल होण्याऐवजी उलटा काय होईल? अनस्टेबल होईल. पहा काय होईल. देअरफॉर टू लूज द नेक्स्ट इलेक्ट्रॉन मोर एनर्जी इज रिक्वायर्ड. म्हणजे इलेक्ट्रॉन लूज करण्यासाठी सुद्धा त्याला एनर्जीची गरज आहे, म्हणजे तो जास्त एनर्जी लागेल त्याला. विच मेक्स द टास्क मोर डिफिकल्ट, आणि त्यामुळं कंडिशन अजून त्याची अवघड होईल. मोर ओव्हर C4+ कॅटायन दॅट वूड अल्टिमेटली फॉर्म इन दिस प्रोसेस बिकम्स अनस्टेबल इन स्पाईट ऑफ इट्स नोबेल गॅस कॉन्फिगरेशन. म्हणजे त्याने 4 इलेक्ट्रॉन दिले, C4+ हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन स्वतःला प्राप्त केलं, तर तो स्टेबल होण्याऐवजी त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन होईल हेलियमचं, पण स्टेबल होण्याऐवजी तो काय होईल? उलटा अनस्टेबल होईल. त्यामुळे तो असं करणार नाही. बिकॉज इट हॅज अ स्मॉल साईज अँड हाय नेट चार्ज. म्हणजे त्याची साईज इलेक्ट्रॉन गमावल्यामुळे साईज लहान होईल आणि पॉझिटिव्ह चार्ज मात्र काय होईल? हाय होईल. देअरफॉर कार्बन ॲटम डज नॉट टेक दिस रूट टू अटेन ए नोबेल गॅस कॉन्फिगरेशन. पहा, लक्षात आले का? कार्बनने जर ऑटोमोस्ट ऑर्बिटमध्ये 4 इलेक्ट्रॉन दिले तर त्याच्यावरती 4 पॉझिटिव्ह चार्ज प्राप्त होईल.
त्याची साईज लहान होईल आणि चार्ज मोठा होईल आणि तो उलटा अनस्टेबल होईल, त्यामुळे तो हा मार्ग निवडणार नाही. आता दुसरा मार्ग कोणता आहे? टू अटेन द स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ नोबल गॅस निऑन बाय ॲक्सेप्टिंग वन बाय वन ॲज द 4 इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स शेल. तर 4 इलेक्ट्रॉन त्याला ॲक्सेप्ट करावे लागतील. आता तो करतोय का पाहूया. इन दिस मेथड द नेट निगेटिव्ह चार्ज ऑन द कार्बन ॲटम गोज ऑन इन्क्रीजिंग. जसं मगाशी 4 इलेक्ट्रॉन दिल्यामुळे कार्बनवरती 4 पॉझिटिव्ह चार्ज आले होते, तसं इथं काय होईल मग 4 निगेटिव्ह चार्ज येतील while accepting every new electron. Therefore more energy is required for accepting the next electron by overcoming the increasing repulsive force, making the task more and more difficult. पहा लक्षात येतं का? 4 इलेक्ट्रॉन घेण्यासाठी सुद्धा 1 बाय 1 इलेक्ट्रॉन्स ॲक्सेप्ट करताना त्याला भरपूर एनर्जी लागेल आणि ते हे टास्क काय होईल, मोर अँड मोर डिफिकल्ट होईल. मोरओव्हर C4 मायनस anion अल्टिमेटली फॉर्म would be unstable in spite of its noble gas configuration. म्हणजे निऑनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन त्याला येईल, पण तो स्टेबल होईल का? नाही, तर तो उलटा काय होईल, अनस्टेबल होईल. ॲज इट वूड हॅव अ स्मॉल साईज विथ हाय नेट चार्ज मेकिंग इट डिफिकल्ट फॉर द न्यूक्लिअर चार्ज +6 टू होल्ड 10 इलेक्ट्रॉन्स अराउंड इट. पहा लक्षात आलं का? तर त्याला इलेक्ट्रॉन देणे पण अवघड आहे आणि इलेक्ट्रॉन घेणं पण अवघड आहे, कारण तो उलटा काय होते, अनस्टेबल होते. देअरफॉर कार्बन ॲटम डज नॉट टेक दिस रूट टू अटेन अ नोबल गॅस कॉन्फिगरेशन. म्हणजे तो इलेक्ट्रॉन देणारी नाही आणि इलेक्ट्रॉन घेणारी नाही. मग तो काय करेल? टू अटेन द कॉन्फिगरेशन ऑफ निऑन बाय शेअरिंग 4 इलेक्ट्रॉन्स ऑफ व्हॅलन्स शेल विथ 4 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स ऑफ द अदर ॲटम्स. तर तो काय करेल, त्या 4 इलेक्ट्रॉनचं शेअरिंग करेल. आणि मग शेअरिंग केल्यामुळं काय होईल? In this method, 2 atoms share valence electrons with each other. Valence shell of both the atom overlap and accommodate the shared electrons. तर शेअरिंग केल्यामुळे त्याची एनर्जी खर्च होणार नाही. ॲज अ रिझल्ट बोथ द ॲटम्स अटेन अ नोबल गॅस कॉन्फिगरेशन विदाउट जनरेटिंग एनी नेट चार्ज ऑफ देम, विच मीन्स दॅट ॲटम रिमेन्स इलेक्ट्रिकली न्यूट्रल. पहा लक्षात आले का? त्याने जर शेअरिंग केलं तर काय होईल? शेअरिंग केल्यामुळे त्याला नोबेल गॅसचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मिळेल आणि त्याच्यावरती कोणताही चार्ज येणार नाही. तो काय ॲटम काय असेल, इलेक्ट्रिकली न्यूट्रल असेल. ड्यू टू दिस फॅक्टर ॲटम्स अटेन स्टॅबिलिटी. देअरफॉर कार्बन ॲटम ॲडॉप्ट दिस रूट टू अटेन अ नोबल गॅस कॉन्फिगरेशन. म्हणजे कार्बन इलेक्ट्रॉन देणार नाही, घेणार नाही, तर तो काय करेल, इलेक्ट्रॉन शेअर करेल. द केमिकल बॉन्ड फॉर्म्ड बाय शेअरिंग ऑफ 2 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन between the 2 atoms is called covalent bond. Paha, what is meant by covalent bond? The chemical bond formed by sharing of 2 valence electron between the 2 atoms is called covalent bond. तर हा झाला कोव्हॅलंट बॉन्ड. आयोनिक बॉन्ड म्हणजे काय म्हटलं होतं आपण, गिव्ह अँड टेक ऑफ इलेक्ट्रॉन. इथं गिव्ह अँड टेक होणार नाही, तर इथं काय होईल, शेअरिंग होईल. अ कोव्हॅलंट बॉन्ड इज रिप्रेझेंटेड क्लिअरली बाय ड्रॉइंग अँड इलेक्ट्रॉन डॉट स्ट्रक्चर. इन दिस मेथड अ सर्कल इज ड्रॉन अराउंड द ॲटॉमिक सिम्बॉल and each of the valence electron is indicated by dot or cross. तर काय केलं जातं, त्याच्या भोवती सर्कल काढलं जातं आणि डॉट किंवा क्रॉसने इलेक्ट्रॉन दाखवले जातात. द कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म्ड बिटवीन द ॲटम्स इज इंडिकेटेड बाय शोईंग द सर्कल अराउंड द ॲटॉमिक सिम्बॉल्स क्रॉसिंग इच अदर. इथं बघा, हायड्रोजन, इथं 2 हायड्रोजन घेतलेत. वी नो ॲटॉमिक नंबर ऑफ हायड्रोजन इज 1. हा हायड्रोजन इलेक्ट्रॉन दाखवलेला आहे या ठिकाणी. आता काय झालं, या हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन आणि या हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन, 2 इलेक्ट्रॉननी शेअरिंग केलं, त्यामुळे त्याचा हेलियमचं स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मिळालं. ॲटॉमिक नंबर ऑफ हेलियम इज 2. हेलियमचा ॲटॉमिक नंबर काय आहे, 2 आहे. आणि या 2 हायड्रोजननी 1 इलेक्ट्रॉन शेअर केला, त्यामुळं हायड्रोजनला हेलियमचं इलेक्ट्रॉनिक स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मिळालं, 2 झाली. तर या पद्धतीने दाखवतात. द इलेक्ट्रॉन डॉट इज ड्रॉन विदाउट शोईंग द सर्कल. आता सर्कल न दाखवता, प्रत्येक वेळी सर्कल दाखवण्याची गरज नाही, इलेक्ट्रॉन डॉट दाखवून सुद्धा आपल्याला करता येते. ते पाहूया आपण. 1 पेअर ऑफ शेअर्ड इलेक्ट्रॉन कॉन्स्टिट्यूट 1 कोव्हॅलंट बॉन्ड. ए कोव्हॅलंट बॉन्ड इज ऑल्सो रिप्रेझेंटेड बाय स्मॉल लाईन जॉइनिंग द सिम्बॉल्स ऑफ 2 ॲटम्स. द लाईन स्ट्रक्चर इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्ट्रक्चरल फॉर्म्युला. तर तुम्हाला जर स्ट्रक्चरल फॉर्म्युला विचारला, पहा या ठिकाणी एक हायड्रोजन ॲटम आहे. या हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन आणि या हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन, ते दोघे शेअर केले, त्यामुळे काय झाला, H2 फॉर्म झाला. तर हे झालं डॉट स्ट्रक्चर.
हे दोन इलेक्ट्रॉन शेअर केले त्यांनी N1 आणि N1 म्हणून तिथं सिंगल बॉन्ड फॉर्म झाला. इथं जर 4 इलेक्ट्रॉन शेअर केले असते तर डबल बॉन्ड आला असता, 6 केले असते तर 3 केले असते तर ट्रिपल बॉन्ड आला असता. ते आपण पुढे पाहूया. तर यालाच काय म्हटलं आहे, इलेक्ट्रॉन डॉट स्ट्रक्चर अँड लाईन स्ट्रक्चर ऑफ हायड्रोजन मॉलिक्यूल विथ अ सिंगल बॉन्ड. तर हे आहे डॉट स्ट्रक्चर आणि हे आहे लाईन स्ट्रक्चर. त्यालाच म्हणतात स्ट्रक्चरल फॉर्म्युला ऑफ हायड्रोजन. Let us first look at the hydrogen molecule, which is the simplest example of molecule formed by covalent bonding. तर हायड्रोजन हे simplest example आहे. You have already learned that atomic number of hydrogen is 1. Its atom contains only one electron in K shell. It requires one more electron to complete the K shell and attain the configuration of helium. तर हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1 आहे, त्यामुळे तो काय करतो, एक इलेक्ट्रॉन घेतो आणि हेलियमचं ॲटॉमिक शेअर करतो आणि हेलियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन प्राप्त करतो. टू मीट धिस रिक्वायरमेंट 2 हायड्रोजन ॲटम शेअर देअर इलेक्ट्रॉन विथ इच अदर टू फॉर्म H2. One covalent bond, that is a single bond, is formed between 2 hydrogen atoms by sharing of 2 electrons. 2 इलेक्ट्रॉन शेअर झाले, दोघांचा एक एक म्हणजे सिंगल बॉन्ड झाला. The O2 molecule is formed by chemical combination of 2 oxygen atoms and N2 molecule is formed by chemical combination of 2 nitrogen atoms. On drawing, the O2 molecule are joined with each other by 2 covalent bonds, that is a double bond, while the nitrogen atom in the N2 molecule are joined with each other by 3 covalent bond, that is triple bond. पहा, एक्सप्लेनेशन पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता या ठिकाणी 2 ऑक्सिजन ॲटम सर्कलने दाखवलेत, असे दाखवण्याची गरज नाही, तुम्ही असे पण दाखवू शकता. पहा, ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर 8 आहे, म्हणजे आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये 6 इलेक्ट्रॉन्स असतात. 2 + 2 4 5 6 इलेक्ट्रॉन. या ऑक्सिजनचे पण 2 + 2 4 5 6 इलेक्ट्रॉन्स. आता काय केले, याने 2 आणि याने 2 इलेक्ट्रॉन काय केले, शेअर केले. आता तुम्ही पहा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, या ऑक्सिजनचं पहा, 2 + 2 4 + 2 6 + 2 8 झाले 8. आता याचं पहा, 2 + 2 4 + 2 6 + 2 8, म्हणजे या ऑक्सिजन ॲटमचे 2 इलेक्ट्रॉन, या ऑक्सिजन ॲटमचे 2 इलेक्ट्रॉन शेअर झाले, म्हणून इथं काय आला, डबल बॉन्ड. तेच पहा कसे दाखवलेत, 2 2, इथं याचे 2 म्हणजे हा झाला डबल बॉन्ड. हे डॉट स्ट्रक्चर झालं आणि हे लाईन स्ट्रक्चर. इथं 4 इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणून डबल बॉन्ड. आता नायट्रोजन पहा, ॲटॉमिक नंबर ऑफ नायट्रोजन इज 7. इट्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 2 5, मीन्स outermost orbit contains 5 electrons. Here 2 and here 3. Here also 2, here 3. म्हणजे या नायट्रोजनचे 3 इलेक्ट्रॉन, या नायट्रोजनचे 3 इलेक्ट्रॉन शेअर केले. बघा आता 3 + 3 6 + 2 8. इकडे बघा 3 + 3 6 + 2 8, म्हणजे त्याचं ऑक्टेट कंप्लीट झालं. पण इथं 3 3 6 इलेक्ट्रॉन शेअर झाले, म्हणून इथं बॉन्ड काय आला, ट्रिपल बॉन्ड. तर या पद्धतीने आपल्याला इलेक्ट्रॉन डॉट स्ट्रक्चर आणि लाईन स्ट्रक्चर ड्रॉ करता येईल. यूज युअर ब्रेन पॉवर. ॲटॉमिक नंबर ऑफ क्लोरीन इज 17. What is the number of electron in the valence shell of chlorine? Atomic number of chlorine is 17. Therefore, its electronic configuration is 287. Means outermost orbit contains 7 electrons. इथं काय विचारले आपल्याला, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. व्हॅलन्सी नाही विचारलेली, व्हॅलन्स शेल ऑफ क्लोराईड म्हटले. व्हॉट इज द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इन द व्हॅलन्स शेल ऑफ क्लोरीन. मग किती आहेत, 7 आहेत. देर आर 7 इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स शेल ऑफ क्लोरीन. नेक्स्ट क्वेश्चन, मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ क्लोरीन इज Cl2. ड्रॉ इलेक्ट्रॉन डॉट अँड लाईन स्ट्रक्चर ऑफ द क्लोरीन मॉलिक्यूल. आता आपण काय पाहिलं, क्लोरीनच्या आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन असतात, 7. पहा, 2 + 2 4 + 2 6 1, 7 झाले. Cl2 आहेत म्हणजे 2 ॲटम येणार. 2 + 2 4 + 2 6 7, म्हणजे H7 H7. काय केलं, दोघांनी एक एक काय केला, शेअरिंग केला, त्यामुळं काय फॉर्म होईल, सिंगल बॉन्ड फॉर्म होईल. लक्षात आलं का. पहा पुन्हा दाखवते, Cl2 + 2 4 + 2 6 7, 2 + 2 4 + 2 6 7 gives Cl2 2 2 single bond Cl2 2 2.
हे झालं लाईन डॉट अँड लाईन स्ट्रक्चर. सिंगल बॉन्ड फॉर्म झाला डॉट स्ट्रक्चर. आता लाईन स्ट्रक्चर काय होणार? Cl सिंगल बॉन्ड Cl. तर हे झालं डॉट स्ट्रक्चर आणि हे झालं लाईन स्ट्रक्चर. पुढे थर्ड क्वेश्चन. द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ वॉटर इज H2O. ड्रॉ इलेक्ट्रॉन डॉट अँड लाईन स्ट्रक्चर फॉर धिस ट्रायॲटॉमिक मॉलिक्यूल. यूज डॉट फॉर इलेक्ट्रॉन ऑफ ऑक्सिजन ॲटम अँड क्रॉसेस फॉर इलेक्ट्रॉन ऑफ हायड्रोजन ॲटम. आता हायड्रोजनसाठी त्यांनी क्रॉस केला सांगितलं आहे. आपल्याला माहीत आहे हायड्रोजनच्या ॲटॉमिक नंबर 1 आहे, त्यामुळे एकच क्रॉस येईल. ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर 8 आहे. आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये 6 इलेक्ट्रॉन. 1 1 2 3 4 5 6. पुन्हा आपण इकडे एक हायड्रोजन घेणार आहोत. ट्राय ॲटॉमिक मॉलिक्यूल आहे हा इथं घेऊया. 1 मिनिट. हायड्रोजन क्रॉस डॉट ऑक्सिजन डॉट 1 2 3 4 5 6. अगेन क्रॉस H. ट्राय ॲटॉमिक मॉलिक्यूल आहे. हे काय झालं? डॉट स्ट्रक्चर. आता हे ओळखण्यासाठी आपण हायड्रोजनसाठी क्रॉस आणि ऑक्सिजनसाठी डॉट घेतलेला आहे. काय विचारलं इथं? इलेक्ट्रॉन डॉट अँड लाईन स्ट्रक्चर ऑफ ट्राय ॲटॉमिक मॉलिक्यूल. आता हे डॉट आणि क्रॉस स्ट्रक्चर झालं. आता आपल्याला लाईन पण दाखवायचं आहे. कसं दाखवता येईल? तर सिंगल बॉन्ड येईल इथं H O 1 2 3 4 H. हे झालं लाईन स्ट्रक्चर. पुढे द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ अमोनिया इज NH3. आता अमोनियाचा मॉलिक्युलर फॉर्म्युला NH3 आहे. ड्रॉ इलेक्ट्रॉन डॉट अँड लाईन स्ट्रक्चर फॉर अमोनिया मॉलिक्यूल. बघा नायट्रोजन आउटरमोस्ट ऑर्बिट कंटेन्स 5 इलेक्ट्रॉन. 1 2 3 1 2 3 4. किती झाले? 4 झाले. नायट्रोजन कंटेन्स 5 इलेक्ट्रॉन इन इट्स आउटरमोस्ट शेल. H पहा किती इलेक्ट्रॉन झाले? 2 + 2 4 + 2 6 + 2 8. Here H, here single bond, and here also H. Here single bond H, here 2, here single bond H. पहा समजले का? नायट्रोजनच्या आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये 5 इलेक्ट्रॉन आहेत आणि ऑक्सिजनचे 3 इलेक्ट्रॉन. किती झाले? 8. 1 2 3 4 5 6 7 8. आता या तिघांकडे सिंगल बॉन्ड आला आणि वरचे 2 डॉट तसेच राहतील. म्हणजेच इलेक्ट्रॉन डॉट अँड लाईन स्ट्रक्चर ऑफ अमोनिया. नाऊ लेट अस कन्सिडर अ कार्बन कंपाउंड मिथेन CH4. You have learnt about the occurrence, properties and uses of methane molecule in a previous standard. Just now we see that carbon atoms from 4 covalent bonds using the 4 valence electron and attain the configuration of nearby noble gas neon. Figure 9.5 shows the line structure and also electron dot structure of the methane. तर या ठिकाणी दिलेलं आहे, पाहूया आपण. 9.5 फिगर. Methane contains 1 carbon and 4 hydrogen. Outermost orbit of carbon contains 4 electrons. पहा इथं 4 दिलेले आहेत outermost शेलमध्ये आणि हायड्रोजनचा एक इलेक्ट्रॉन. प्रत्येक हायड्रोजनचा एक इलेक्ट्रॉन येईल. म्हणजे किती झाले? हे 4 आणि हे 4 8 झाले. CH4. पहा इथं शेअर केलेत हे 2 हे 2 हे 2 आणि हे 2. त्यामुळं सर्वांचंच इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय झालं? स्टेबल झालं. हायड्रोजनचं टॉईस कंप्लीट झालं आणि कार्बनचं ऑक्टेट कंप्लीट झालं. आणि शेअरिंगमुळे कोणता बॉन्ड फॉर्म झाला? कोव्हॅलंट बॉन्ड. पहा इथं दाखवलेलं आहे. यातले 4 इलेक्ट्रॉन कार्बनचे आहेत आणि 4 इलेक्ट्रॉन या 4 हायड्रोजनचे आहेत. हे झालं डॉट स्ट्रक्चर आणि हे झालं लाईन स्ट्रक्चर. 2 इलेक्ट्रॉन आहेत म्हणजे सिंगल बॉन्ड येईल. तर हा आहे स्ट्रक्चरल फॉर्म्युला किंवा लाईन स्ट्रक्चर. यालाही स्ट्रक्चरल फॉर्म्युला म्हणतात, त्यालाही स्ट्रक्चरल, पण हे डॉट स्ट्रक्चर आहे आणि हे लाईन स्ट्रक्चर आहे. यूज युअर ब्रेन पॉवर. हिअर सम क्वेश्चन्स आर गिवन. द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ कार्बन डायऑक्साईड इज CO2. आता CO2चा मॉलिक्युलर फॉर्म्युला आपल्याला दिलेला आहे. ड्रॉ द इलेक्ट्रॉन डॉट स्ट्रक्चर विदाउट शोईंग सर्कल्स अँड लाईन स्ट्रक्चर फॉर CO2. पहा
CO2चं डॉट स्ट्रक्चर आणि लाईन स्ट्रक्चर स्ट्रक्चर आपल्याला त्यांनी लिहायला सांगितलेलं आहे. बघा कसं होईल. वी नो इट्स ट्रायॲटॉमिक मॉलिक्यूल. ऑक्सिजन, atomic number of oxygen is 8. Outermost orbit contains 6 electrons. These 6 electrons of hydrogen. Outermost orbit of carbon contains 4 electrons. These 2 and these 2. Also next oxygen 2 plus 2 4 plus 2 6. Here double bond is formed, means line structure is O 2 2 double bond C double bond O, these 2 and these 2. It's a line structure. तर तुमच्या लक्षात आलं का? पहा, इथं 2 इलेक्ट्रॉन शेअरिंग असेल तर सिंगल बॉन्ड येतो, 4 इलेक्ट्रॉन्स असतील तर डबल बॉन्ड येतो, 6 इलेक्ट्रॉन्स असतील तर ट्रिपल बॉन्ड येतो. नेक्स्ट क्वेश्चन. विथ विच बॉन्ड कार्बन ॲटम इन CO2 इज बॉन्डेड टू ईच ऑफ द ऑक्सिजन ॲटम. आता कार्बन ॲटम हा कसा बॉन्ड होणार आहे? डबल बॉन्डनी. इट्स अ कार्बन कंपाऊंड. कार्बन ॲटम इज बॉन्डेड विथ ऑक्सिजन टू डबल बॉन्ड. नेक्स्ट क्वेश्चन. द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ सल्फर इज S8, in which 8 sulfur atoms are bonded to each other to form a one ring. Draw the electron dot structure for S8 without showing the circle. आता सर्कल न दाखवता आपल्याला S8चं स्ट्रक्चर दाखवायचं आहे. S8 molecule means the molecule contains 8 sulfur atoms. These 3 4 5 6 7 and 8 कसे काढलेत पहा. पहिल्यांदा 3, खाली 2, त्याच्या खाली 1, परत 2. आता हे कसा बॉन्ड फॉर्म होतो पहा. किती बॉन्ड झाले पहा. 1 2 3 4 5 6 7 8. या पद्धतीने याच्यामध्ये बॉन्ड फॉर्म होईल. तर हे झालं लाईन स्ट्रक्चर. आता डॉट स्ट्रक्चर सेम 1 2 3 4 5 6 7 8. आता बॉन्ड कसा फॉर्म होणार आहे. या दोघांच्यामध्ये सिंगल बॉन्ड, या दोघांच्यामध्ये सिंगल बॉन्ड, या दोघांच्यामध्ये सिंगल बॉन्ड, या दोघांच्यामध्ये सिंगल बॉन्ड, इथे पण सिंगल, इथंही सिंगल आणि इथंही सिंगल. जशा लाईन मारल्या होत्या त्या लाईन काढायच्या आणि त्या ठिकाणी 2-2 काय करायचे, डॉट द्यायचे. हे झालं डॉट स्ट्रक्चर. आणि आपण आधी काढलं होतं ते लाईन स्ट्रक्चर. Here some practice questions are given. Write the answers of these questions in your notebook. Do like and share this video. Thank you.